Hello English learners, I am Shunafurkar and I welcome you to the Oxon Academy Spoken English YouTube channel. पुष्कळ दिवसांनी मी आज व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि या व्हिडिओचं नाव आहे verbs not followed by prepositions. म्हणजे अशी क्रियापदे ज्यांच्या सोबत आपण preposition म्हणजे शब्दयोगी अव्यय लावत नाही. मग अशी चुका का बरं होतात? या चुका होण्यामागचं कारण म्हणजे भाषांतर आहे. कारण की आपण मराठीमध्ये जसं बोलू तसंच आपण इंग्रजीमध्ये ते भाषांतरित करण्याचा प्रयत्न करतो. आणि असे गरजेचं नाही आहे की जसं आपण मराठीमध्ये बोलू तसं इंग्रजीमध्ये तंतोतंत भाषांतरित ते बरोबरच राहील. याचा अर्थ असा, इंग्रजीमध्ये जी क्रियापदे विदाउट प्रेपोजिशन म्हणजे प्रेपोजिशन बिना वापरली जात असतील ते मराठीमध्ये कदाचित प्रेपोजिशन सोबत वापरले जातो. आणि अशीच काही क्रियापदे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मागील 1-1.5 वर्षाअगोदर मी एक व्हिडिओ पाहिला होता ज्यामध्ये एका शिक्षकांना, इंग्रजी शिक्षकांना वी आर गोइंग टू डिस्कस ऑन द टॉपिक एटसेट्रा एटसेट्रा असे काहीतरी वाक्य बोललो होता. तर मला असं वाटलं की मी असा काहीतरी एक व्हिडिओ बनवावा जेणेकरून विद्यार्थी आणि शिक्षक सुद्धा अशा चुका करण्यापासून वाचतील. म्हणजे मला असं म्हणायचं नाही आहे की इंग्रजी ही खूप तंतोतंतपणे किंवा एकदम परफेक्टली बोलली पाहिजे, परंतु चुका आपण कमी करू शकतो. चला, त्यापैकी पहिलं जे क्रियापद आहे ते डिस्कस. डिस्कस या क्रियापदाचा अर्थ एखाद्या गोष्टीवर चर्चा करणे असा. आणि तुम्ही पाहिलंच असेल की डिस्कस या क्रियापदासोबत आपण अबाउट किंवा ऑन हे प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय वापरतो. म्हणजे मराठीत मला असं म्हणायचं आहे की मला त्या गोष्टीवर चर्चा करायची नाही. मला इंग्लिश मध्ये म्हणावं लागेल आय डोंट वॉन्ट टू डिस्कस द मॅटर. कसं येईल? आय डोंट वॉन्ट टू डिस्कस द मॅटर. त्यानंतरचं वाक्य आहे मुलांसमोर त्या गोष्टीवर चर्चा नको. ठीक आहे, मुलांसमोर त्या गोष्टीवर चर्चा नको करूया. लेट्स नॉट डिस्कस दिस मॅटर मुलांसमोर इन फ्रंट ऑफ चिल्ड्रन. त्यानंतर एम्फसाइज हे एक क्रियापद आहे. एम्फसाइज या क्रियापदाचा अर्थ एखाद्या गोष्टीवर भर देणे होते. म्हणजे यामध्ये आपण वर हा शब्द कदाचित वापरू, ठीक आहे, परंतु असं काही होत नाही. हे वाक्य बघा, त्याने साक्षरतेच्या मुद्द्यावर भर दिला. ही emphasized the point of literacy. Okay? त्याने साक्षरतेच्या मुद्द्यावर भर दिला. इथे emphasize नंतर on वापरण्याची गरज नाही आहे. हे वाक्य होईल he emphasized on the point of literacy. त्यानंतर एंटर, आत येणे किंवा प्रवेश करणे. ठीक आहे, यामध्ये आत एंटर कदाचित असं वाक्य बोलू शकतो आपण. तो अचानक खोलीत आला. वाक्य होईल he entered in the room. परंतु यामध्ये इन हा शब्द वापरण्याची गरज नाही आहे. वाक्य होईल he entered the room. अचानक यामध्ये आपण all of a sudden हा शब्द एकतर घेऊ शकतो किंवा मग त्याला आपण suddenly असं सुद्धा म्हणू शकतो. he entered the room all of a sudden. इन वापरण्याची गरज नाही. त्यानंतर मॅरेजशी लग्न करणे. ठीक आहे, त्याने श्रीमंत मुलीशी विवाह केला असं म्हणायचं आपल्याला ही मॅरिड. ठीक आहे, आता इथे विथ किंवा टू हे प्रेपोजिशन वापरण्याची गरज नाही. ही मॅरिड दी रिच गर्ल. ठीक आहे, ही मॅरिड द रिच गर्ल. त्यानंतरचं क्रियापद आहे लॅक. म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये किंवा एखाद्या व्यक्तीकडे एखाद्या गोष्टीचा अभाव असतो. ठीक आहे, आता उदाहरणार्थ बघायचं त्याच्याकडे ज्ञानाचा अभाव आहे किंवा त्याच्यामध्ये ज्ञान नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे, तर तुम्ही असं म्हणू शकता he lacks knowledge. he lacks knowledge. त्यानंतरचं क्रियापद आहे रिसेंबल. रिसेंबल म्हणजे एखाद्या व्यक्ती व वस्तूसारखे दिसते. उदाहरणार्थ ती तिच्या आईसारखी दिसते. ठीक आहे, यामध्ये लाईक हा शब्द लावण्याची गरज नाही. तुम्हाला जर असं म्हणायचं असेल ती तिच्या आईसारखी दिसते तर तुम्ही म्हणाल she looks like
हर मदर. आणि तुम्हाला जर लाईक हा शब्द वापरायचा नसेल तर तुम्ही म्हणा शी रिसेंबल्स. शी रिसेंबल्स हर मदर. ठीक आहे. त्यानंतरच एक क्रियापद आहे अप्रोच, म्हणजे जवळ येणे किंवा जवळ जाणे. ठीक आहे. याच्यामध्ये आपण जवळ या अर्थी नियर हा शब्द वापरण्याची गरज नाही. ठीक आहे. तुम्ही असं म्हणू शकता जसा तो कारजवळ आला, जसा as he approached the car, त्याने मला बघितलं. he saw as he approached the car, he saw me. जसा तो कार जवळ आला त्याने मला बघितलं. तर ही होती अशी क्रियापदे ज्यांच्यासोबत आपण कुठल्याही प्रकारचं प्रेपोजिशन वापरत नाही, कारण ही क्रियापदे ट्रान्झिटिव्ह आहे, सकर्मक आहे. त्यामुळे या क्रियापदांसमोर आपण नेहमी डायरेक्ट ऑब्जेक्ट किंवा प्रत्यक्ष कर्म लावतो, कुठल्याही प्रकारचं प्रेपोजिशन लावत नाही. आणखी काही वाक्य बघू आपण. उदाहरणार्थ आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. टुडे वी आर गोइंग टू डिस्कस दिस टॉपिक. आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. टुडे वी आर गोइंग टू डिस्कस दिस टॉपिक. शिक्षक वर्गात आल्याबरोबर विद्यार्थी उभे झाले. शिक्षक वर्गात आल्यानंतर किंवा शिक्षक वर्गात आल्याबरोबर विद्यार्थी उभे झाले. As soon as the teacher entered the class, all the students stood up. As soon as the teacher entered the class, all the students stood up. त्याने माझ्या बहिणीशी लग्न केले. He married my sister. He married to my sister किंवा with my sister असं नाही, तर he married my sister. त्याच्यानंतर त्याच्याकडे पुरेसे ज्ञान नाही. He lacks knowledge. He lacks knowledge. त्यानंतरचं वाक्य त्याच्याकडे अनुभव नाही. He lacks experience. He lacks experience. त्याच्याकडे अनुभव नाही. त्यानंतरचं वाक्य तुला जर मदत पाहिजे असल्यास तू वकिलाकडे जास. If you want help, you should approach an advocate. तर ही होती अशी काही क्रियापदे ज्याचा वापर आपण मराठीमध्ये भाषांतरित केला असल्या कारणामुळे म्हणा किंवा आपण ही क्रियापदे कुठल्या ना कुठल्या प्रेपोजिशन सोबत वापरण्याची आपल्याला सवय झाली आहे. मी अशी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन संकल्पनेसह. तोपर्यंत थँक्यू सो मच.